फर्स्टसाठी ब्राऊन ब्रेड आणलेलं असं सँडविच द्या म्हणून. त्याचं सँडविच द्या, तर सँडविचला फॉलो करायला लागेल. बघा व्हिडिओ काढायचा चालू आहे. थांबा, दुसरा अंडा घेते ना, त्याचं घ्या 2 मिनिटं. थांबा, छोटी सँडविच. ओके ओके बेटू, चला जाऊ. ए तू नजर कशी काढतो रे, काढून दाखव ना अशी. आणि अजून आजी कशी करते, आजी कशी करते नजर दाखव दाखव. चला लवकर चला चला. हॅलो गाईज, वेलकम बॅक. आणि आज पैसा थर्ड डे आहे स्कूलचा, आणि आज त्याचा आहे सँडविच डे. तर मला माहिती आहे तो काय सँडविच म्हणजे, तर त्याला सँडविच असं करून द्यायला लागेल. तो व्हेजिटेबल आणि ते पोटॅटोचं तर नाही खाणार, तर चीज सँडविच खाईल. तर ठीक आहे, तर त्याला आपण चीज सँडविच बनवू. आणि त्याच्या आधी गौरवला बनवायचा आहे नाश्ता. तर ठीक आहे, मी बोली काय ब्लॉग करू काय समजतच नव्हतं. तर मी बोली जे काय नाश्ता करणार आहे, ब्रेकफास्ट करणार आहे, त्याचाच व्हिडिओ शेअर करते. आणि तुमच्या कमेंट आल्या आहेत की थँक्यू थँक्यू सो मच सगळ्यांना, की स्पर्श राहतो, हो खूप छान आहे. म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की तो राहील असा, पण तो राहतो आणि यायलाच नाही बघत. आणि बाकी जी बेबी आहे ते मम्माला बघून लगेच यायला बघतात, पण तो नाही येत आहे. तर त्याला तिकडेच मजा येते. आणि आल्यावर पण तो असं बोलतो की स्कूलला कधी जायचं मम्मा, चल ना आता. आणि तो स्वतःहून उठतो, असा जो मुलगा उठायचा ना लवकर, लेट लेट उठायचा, त्याला झोपेतून उठून कुठे जायचं असेल तर उठून त्याला आंघोळ करायला आणायला लागायचं. तो आता स्वतःहून उठतो त्या टायमा, मम्मा स्कूलला जायचंय. तर ठीक आहे, आता मी गौरवसाठी करणार आहे भुर्जी, आणि त्याला प्रोटीन शेक करणार आहे. तर ठीक आहे, तर भुर्जी करणार आहे बॉईल अंड्याची. तर ओके, तर आपण करूया स्टार्ट करूया. तर व्हिडिओ पकडायला सध्या कोण नाही माझ्याकडे, म्हणून मी एकटीच करते आहे. आता तुम्हाला मी दाखवते जेवढं पॉसिबल होईल तेवढं. अच्छा, छोटस एक बाउल घेतलेला, कारण त्याच्यासाठीच भुर्जी करायची आहे मला. आणि आज पाऊस पण खूप आहे, तर आज दादाला सुट्टी आहे, तर तो आज सोडायला जाणार आहे बाबूला. म्हणजे तसं तो एकटाच गेला असता, पण माझं अजून मन नाही मानत तिसऱ्या, म्हणजे मी बघेल थोडा वेळ त्याला, तर येईल. आणि तो सोडायला गेला असता पण त्याला मी बोलली आयकार्डच्या पाठी 2 फोटो पाहिजे. मग एक पप्पांचा देणार आहे आणि एक दादाचा देणार आहे, कारण ते फोटो बघितल्याशिवाय ती लोक सोडणार नाही, बिकॉज ते कोणाच्या पण हातात असं देत नाही. तर मग म्हणून त्यांनी त्याचा आयकार्डवर फोटो अजून नाही केला. त्याला पण टाइम नाही भेटत, रात्री 9 वाजता येतो. तर मी त्याला सांगितलं आज फोटोचा कर. तर ठीक आहे, आज पाऊस पण आहे आणि गौरव पण नाही, तर मग ॲक्च्युली मी रेनकोट अजून घेतला नाही. आणि जो रेनकोट आहे माझ्याकडे तो काय मला सापडत नाही, म्हणजे तो हाफच आहे. आणि कधी अशी गरजच नाही राहिली रेनकोटची. स्कूलमध्ये मी रेनकोट घ्यायची, आता काय रेनकोट वगैरे नाही. पण आता कसं, दादा तर कधीतरी सुट्टी असेल तेव्हा, आणि गौरव तर फार कमी, तर मला स्कूटीवरच जायला लागेल इथरवर त्याला सोडायला. तर मला कंपल्सरी एक रेनकोट लागेल, तर मला सुद्धा रेनकोट घ्यायचा आहे. मी ऑनलाईन बघत होती पण मला वाटलं नाही, पण आज काल रात्रीपासून पाऊस चालूच आहे. तर विचार केला ठीक आहे, आज दादा आहे, आज सोडेल, तरी तरी गौरव सोडेल इमर्जन्सीला. पण नंतर तर मलाच जायचं आहे ना स्कूटीवर, तर मग रेनकोट घ्यायचं आहे. तर ठीक आहे, तेल तापत ठेवलेलं आहे. आणि हे बघा, एक कांदा कापला, एक टोमॅटो, खूप सारी कोथिंबीर आणि हे मिरची. तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये आपण बटन. ओके, पप्पा किती वाजले हो जरा एकदा बघा. अरे बापरे, कारण कसं स्पर्शला लवकर उठवायला लागतं. तोच काल 10:30 उठलेला, पण कसं तिथपर्यंत लेटच होतो त्याचं सगळं करेपर्यंत, आणि मग त्याला मी पॉटी वगैरे करूनच नेते. तर ठीक आहे, तेल तापत ठेवले, आता मी त्याच्यामध्ये टाकते
कांदा, मी रेसिपी शेअर नाही केली तुमच्यासोबत तर मग काही समजतच नाही काय व्हिडिओ करून, म्हणून मी आता विचार काय करते आणि आता आमची मम्मी तर नाही म्हणून नंतर मी ज्या तिकडे फ्लॅटवर जाईल त्यामुळं मला अजून लवकर उठायला लागेल आणि दाखवायचं असेल तर कारण स्पर्श पण एका साईडला असेल आणि गौरव सकाळी लवकर जाईल मग स्पर्शला बघून बघून करायला लागेल. आता जर मम्मीला बसवलं त्याच्याजवळ तर ठीक आहे, मी कांदा टाकला आहे तो व्यवस्थित शिजून घ्यायचा. नॉर्मल भुर्जी करतात तसंच, फक्त एवढंच उकडलं अंड्याची भुर्जी आणि नंतर मग टोमॅटो टाकायचा आहे. तेल गरम झाल्या झाल्या मिरची नाही टाकायची आहे कारण नंतर मग ती फ्राय होते म्हणून मिरची नंतर टाकायचे मी. नको नको बरोबर नाही म्हणून मी बंद केलं. आता नेते तू तुम्ही चिली दाखवतो. लाईट थोडी कमी म्हणून दिसत नसेल पण ही लाईट लावली ना तर मग तिकडून माझ्या फेसवर लाईट येते तसं मी तुम्हाला दाखवेल. तर कांदा टोमॅटो नंतर मिरची टाकले, आता आपले मसाले बेसिक टाकले. उद्या वटपौर्णिमा आहे आणि मी विचार केला बाबूला सोडून आले ना का मार्केटमध्ये जाते आणि सगळं सामान घेते आणि मग त्याचा पण व्हिडिओ काढते. पण बघा पाऊस किती आहे. तर ठीक आहे मी एथर जाणारच होते. आता बघू हा मसाला टाकायचा आहे एक चमचा अर्धा अर्धा चमचा, पण ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये मिरची टाकली आणि हा मसाला तिखट आहे. तुमच्याकडे लाल मिरची पूड असेल तर ती पण टाका, त्याच्यामध्ये संपलंय मम्मीला काढायला लागेल तर नाही आहे. तर ठीक आहे मी नाही स्किप करते त्याला, ऑलरेडी मी लेट झालं. नंतर मग मी त्याच्यामध्ये एक बटर टाकते छोटंवालं, थोडीशी ड्राय ना थोडीशी ज्युसी टाईप व्हायचं त्याची आपल्याला, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे, एकदम थोडं जास्त पण नाही थोडंसं. मी कांदा टमाटर व्यवस्थित शिजून घेते तसं नॉर्मल भजीमध्ये आपण पाणी नाही खात कारण ती ड्रायच असते. तर ठीक आहे थोडंसं पाणी टाकलं आणि हे बघा दोन बॉईल अंडी मी घेतलेली आहे ती बघा ती उकडून त्याचं साल वगैरे सुद्धा काढले मी. आता हे बघा हे अंडे आहे तर मी खिचणार आहे. बघा तुमच्याकडे छोटंसं असेल खिचणी त्याच्याने खिचायचं आहे. पप्पा एक मिनिट माझा व्हिडिओ घेतात का त्याला खिचताना. हे बघा ते खिचतो दिसतंय बघा. व्हिडिओ काढायचा दुसरा अंडा घेते ना त्याचा घ्या दोन मिनिट थांबा. घ्या पप्पा एकदा मग बस झालं मग मला पटापट करून बाबूला उठवायचे. आता केलं हे बघा हे उकडलेलं अंडे आहे ते खिचायचं आपल्याला. हे बघा चीज सारखं बस ओके. तर तुम्हाला किती अंड्याचं गरज आहे इतकं तुम्ही घेऊ शकता, मला दोन अंड्याचं गरज होतं मी घेतलं. तुम्हाला जसं स्पायसी पाहिजे काय पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आता कोथिंबीर थोडीशी
तुम्हाला इकडचं मीठ दिसेल हे बघा. आता काय करायचं आपल्याला, ती भुर्जी आहे ना ती ऑलरेडी उकडलेली अंड्याची झालेली आहे, मीठ टाकायला मी विसरली. अच्छा ही लाईट आहे म्हणून मला मीठ दिसतं. भुर्जी दाखवायला तुम्हाला केलेलं तर ठीक आहे, ते झालेलं आहे. आणि मला खूप टाइम होता, 10:30 वाजत आले ना, बाबू लपवायचं आहे त्याचं सर्व करायचं आहे, मीठ टाकायचं. आणि आता मी गॅस बंद करते थोडासा. आणि आता आपल्याला करायचं आहे फ्राय अंड, फ्राय करायचं अंड. फ्राय करून अंड मग ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आपल्याला. छोटासा मी घेतलेला आहे, हां त्याच्यामध्ये एक अंडं घेतलं आहे तुमच्या ह्याच्यानुसार, तुम्ही किती पण अंडा घेऊ शकता. मी एक अंडा घेतलेलं आहे आणि मग ते आपण जे बॉईल केलेलं अंड्याची भुर्जी आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं. तर थोडंसं तेल झालं ना माझं, पटकन मला करायला बाकीचे. मीठ टाकायला नॉर्मली मीठ टाकले मी त्याच्यामध्ये, नंतर आपली ब्लॅक पेपर, आता फ्राय अंडे टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. थोडासा बॉईलच करायचं आहे बघा. ओके तर बघा मी ज्या आतमध्ये टाकलेलं आहे मी हा फ्राय शेपले दाखवते तुम्ही हे बघा. ते मिक्स केलेलं आहे अंडा पण जे फ्राय केलेलं आहे ते, त्या कोथिंबीर खूप सारी लागते. हे बघा झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे चीज, हे बघा गौरवसाठी झालेलं आहे, गौरवचा रेडी झालेला आहे. आता भरलेली आहे फळसाठी ब्राऊन ब्रेड आणलेलं असं सँडविच द्या म्हणून, त्याचं सँडविच द्या तर सँडविचला फॉलो करायला लागेल. ओके तर आधी बघा तुम्हाला मी कसं दाखवत आहे सगळं ब्रेड. मी ब्रेड ठेवलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला आधी बटर घेतलेलं आहे. काय जो लवकर उठायला पाहिजे तुम्हाला गडबडच झाली, तो बाबूची आंघोळ वगैरे करायची आहे त्याला सांगितलं मी उठवायला. ओके ते बघा बटर लावून घेते त्याला सँडविच बनवून घ्यायचं. फटाफट त्याचा टिफिन पॅक झाला, मला तो उद्या मला खूप लवकर उठायला लागेल कारण दोघां दोघांमध्ये गडबड होता आणि ब्लॉक करायचं असेल तर मला टाईम लागतो, नाही तर मग इतक्याला झालं असतं माझं. पण ब्लॉक पण करायचं आहे तर अजून लवकर उठून ते सगळं आधी मला रेडी करून ठेवायला लागेल. ते कसं मी तुम्हाला तुमच्याशी ब्लॉक म्हणजे ब्लॉक करायच्या आधीच मी फटाफट सगळं कापून वगैरे ठेवलं. अजून गौरवला प्रोटीन शेक पण बनवायचं. ले माझी हिरोईन उठली ग, द्या ना त्याला. ले माझी हिरोईन उठली ग.
आता कुठे जाणार आहे तू स्पर्श? ओ छोटू स्कूल ला जाणू. आणि काय कलरचं? ओके ओके चला मला तुला टिफिन करून दे, मम्मीला रेडी कर पट. ओके तर बाबूचं बघा, बाबू तर काय चीज सँडविच खाणार आहे. ओके माझ्या पुरीला चीज टोस्ट. चीज टाकून आणि बाहेर चीज आणून दे लावून काय नव्हतं. ओके तर स्पर्च रेडी झालेलं आहे. सँडविच हे साईड कट करून घ्यायचं. बघ झालं करतो आलू का ना गेला. हां बस ओके तर स्पर्च सँडविच रेडी झालेलं आहे तर त्याला कट करून घेते. ओके तर स्पर्चं सँडविच झालेलं आहे आणि बघा साईडून मी कट करून घेतलेलं आहे आणि ते छोटं झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही कट करू शकता, मसल पाहिजे नाही कट केले. पटापट होऊन झाले, पटापट उशीर खूप होतो करायला सगळं आवडायला. हे बघा बटर लावून घेतलेलं आहे आधी दोन्ही साईडनी. दोन ब्रेड घेतलेले आहे मी. आता तुम्ही विचारा की दोन ब्रेड कशाला घेतले तर त्याला पावाच्या आतमध्येच टाकून देणार आहे. सँडविच टाईप जी आपण भुर्जी केलेली आहे ती दोन्ही बटर लावून घेतलं आहे ब्रेडला आणि ते ब्रेड थोडेसे टोस्ट करणार कडक करणार. आणि बघा जी भुर्जी आहे ना जी आतमध्ये मी केलेली आहे ते टाकणार आहे. देणार आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये ऑलरेडी चीज वगैरे टाकलेला आहे, बटर लावलेलं आहे आणि मग हे असं. आता मी तुम्हाला दाखवते थांबा. तर परत हे बटर आहे त्याला मी असं बटर लावलेलं आहे मी साईडला आणि नंतर मग हे साईडनी हे जे आपलं आहे सँडविच पलटी कर. दुसऱ्या साईडनी कारण एका हातात हे आहे म्हणून मला असं बटर लावायला लागते. अरे आता मेल्ट होईल परत. झालेलं आहे खूप लेट झालेलं आहे स्पर्शला. मम्मीला रेडी करायला सांगायला लागलेलं आहे. उद्या असं मला हे सगळं तो उठायच्या आधी त्या टायमाच्या आधी करावं लागेल कारण तो नीट रेडी होऊन नाही देत कोणाला. माझ्याशिवाय मस्ती करतो आणि त्याला मी एकच मला थोडं तो
घाबरतो. गौरव साठी रेडी झालेला आहे आणि स्पर्श झाला तर ओके पटापट मी रेडी होते. आणि ह्याला रेडी करायचंय. तुम्ही करा ना ह्याला रेडी. बापरे बबडी चला रेडी होऊ. चल जायचंय ना बघायची कशी मस्ती चालली. आज आम्हाला मामा सोडणार आहे ना स्पर्श. कोण सोडणार आहे आपल्याला स्कूलमध्ये? मम्मा चल पटकन चला जाऊ मग. ओके हा चला चला हा चल जाऊ. मामाला सांग चल. मामाला सांग. हा एथरवर जातो आणि लगेच येतो. पण आज पाऊस आहे ना मामा सोडतो आपल्याला. मामाला सुट्टी आहे ना आज. हा मम्मा घेते. चल आमची बॅग घेतली आहे तुझी बॅग. ओके मम्मा घेते. तुला घालायचे घाला पप्पाला. ह्याला घालायचे घाल बरं. बाबा घालतात. ये बाबा घालतात बघ बॅग. चल स्पर्श रेडी स्कूल साठी. ओके चला लवकर चला चला. चला चला पटकन आला. छत्री घेऊन हे करायला लागेल पप्पा तुम्हाला. एवढा नाही ना पाऊस का आहे. मम्मी छत्री दे गए. चलो बाय बाय. चला ओके बेटू चला जाऊ साठी. ओके ओके बेटू चला जाऊ. ए तू नजर कशी काढतो रे. काढून दाखव आहे ना अशी. आणि अजून आजी कशी करते. आजी कशी करते नजर दाखव दाखव. ओके मजा येते स्कूल मध्ये. चला जाऊया आता. ओके बेबी चलो. हाय फाय करा. चला नको दादाकडे आहे बोलतो तू. हा बघ पाऊस आहे. एवढा नाही ना आहे थेंब एवढा नाही. चल आहे बघ असं पावसाने केलंय. माझी चप्पल कुठे आहे ग? त्याची लॅपटॉपची बॅग दे बरं. हा माझी चप्पल हळूहळू. बापरे गौरव पण सरकला मग अशी. तर तिकडे चिखलच येतो तर काय. मा किती पाणी ओततात तरी पप्पा. दे परत ते. चला ते बघा कशा मामाबरोबर चालला. कोण चाललंय थांबा रे. चला चला कुठे पण बसव. त्याला पुढे नाही बसायच्या मागे बसा मग. एवढा पाऊस नाही आहे. दा तुझ्या गाडीत आहे का छत्री आहे? हा मग ये. चला बंद करा. ओके आता मम्मा येते. हा ए माझी गुंडी चला. आली मम्मा आली मम्मा. छोटूची मम्मा आली. हे ऐकले बघा. ए हिरोईन हाय. तुझे हेअर मस्त आहेत रे. ए स्पर्श ऐक ना मी काय बोलते. इकडे बघा बाबू तुझे हेअर मस्त आहेत रे. सगळे कमेंट करतात. ओके थँक्यू सांग तुम्हाला सगळ्यांना. सगळ्यांना थँक्यू बोला. इकडे त्याचा जीव तिकडेच अडकलाय. बाबा बाहेर आहेत ना त्याचे म्हणून. येतो सांग मी लगेच जाऊन स्कूलमध्ये. बोल लगेच येतो स्कूलमध्ये जाऊ.
आता मी काच उघडतो, थांब बाबू. थांब करा, थांब. काय पाहिजे? काच का उघडली? हा बस झालं, चला एसी लावेल मामा. ते नको ला हे करू. चला बेबी, तुला काल्याचे तर काढ ना, तूच घातले. मम्मा घेत होती बॅग, तुला मी स्कूल मध्ये जाताना देते. हा ओके. अच्छा चला, आप चला गाणं बोलून दाखवा. ट्विंकल ट्विंकल ची पोयम बोलून दाखवा. Like diamond. इकडे बघून बोला ना. ओके व्हेरी गुड. हा कोणता कलर आहे रे स्पर्श? हा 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 बघ, हा बघ तुझ्या बॅगेला येतो कॉर्नरला. हा कोणता आहे? कोणता आहे? हा पुढे कशाला जातो? थांब ना, माझ्या मम्मा कडे बघ. थांब जरा जरा थांब. बबडी आले बाप. हा थांब जरा. बस ना, तुम्ही बॅग काढते. बस बस हा अशा बसतो, इकडे बसतो. ओके बस. ए स्पर्श मामाला बोलून दाखव. ए फॉर बी फॉर बी फॉर काय बाबू? मी काढते धाम. धाम हात काढ बाबू. ओके आता काढली, आता बसा नीट बसा. काय केलं ते राहून दे ना, ते सीट बेल्ट आहे. तू बस ना, पहिला काय ना होत, तू बस. असं नाही करायचं मामा गाडीचा. चला बाय करा. बाय करतो बस, स्पर्श बाय कर. बाय. तो एक आहे तो तिकडे गेलाय. चलो चला जायचं.